हेलो स्टूडेंट्स, टुडे वी आर गोइंग टू डिस्कस द लास्ट पार्ट ऑफ दिस टॉपिक इकोसिस्टम एंड एनर्जी फ्लो. इन प्रीवियस लेक्चर वी हैव सीन द टू टाइप्स ऑफ सक्सेशन, दैट इज प्राइमरी सक्सेशन एंड द सेकेंडरी सक्सेशन. वी हैव सीन दैट प्राइमरी सक्सेशन टेक्स प्लेस इन सच अ एरिया वेअर नो लाइफ कैन एक्जिस्ट. ज्या ठिकाणी कुठलंच लाईफ नाही आहे अशा ठिकाणी प्रायमरी सक्सेशन आपल्याला पाहायला मिळतं. सो इट टेक्स मोर टाईम टू डेव्हलप देअर, कारण तिथं कुठलाच फॅक्टर लिव्हिंग ऑर्गॅनिझमसाठी आपल्याला सुटेबल पाहायला मिळत नाही. आणि एक्झाम्पल बघली होती आपण न्यूली कॉल कूल लावा किंवा न्यूली फॉर्म पॉन्ड ऑर द रिझर्वायर. आणि सेकंडरी सक्सेशन म्हणजे काय सांगितलं होतं आपण की सक्सेशन इज टेक्स प्लेस इन दॅट एरिया वेअर दी लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर प्रेझेंट बट ड्यू टू सम डिस्टर्बन्स दे आर फिनिश फ्रॉम दॅट पॉईंट. मग एक्झाम्पल सांगितलं होतं आपण कट ओव्हर फॉरेस्ट, अबंडन क्रॉप किंवा पूर आल्यानंतर तिथली जागा जी डिस्टर्ब झालेली असते दॅट एरिया इज कॉल ॲज अ सेकंडरी सक्सेशन. आणि सेकंडरी सक्सेशन इज फास्टर दॅन द प्रायमरी सक्सेशन, कारण का तर आधी काहीतरी लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं तुम्हाला रिमेनंट किंवा सॉईल त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे तिथं होणारं सक्सेशन हे पहिल्या सक्सेशनपेक्षा फास्ट पाहायला मिळतं. आता आपण काय पाहणार आहोत बघा, At the process of succession, there is change in vegetation. सक्सेशनच्या वेळी काय पाहायला मिळतं आपल्याला, व्हेजिटेशन जे तिथल्या एरियामधलं आहे ते चेंज झालेलं पाहायला मिळतं. म्हणजे तिथले थोडक्यात आपल्याला सांगता येतील प्लांट चेंज झालेले पाहायला मिळतात आणि त्यामुळं त्याचा परिणाम आपल्याला कशावर पाहायला मिळतो, इट हॅज इम्पॅक्ट ऑन दी शेल्टर ॲज वेल ॲज फूड ऑफ ॲनिमल. म्हणजे मी काय सांगितलं तुम्हाला, जसं आपण बघा एक्झाम्पल प्रत्येक वेळी एकच सांगतो आहे तुम्हाला हे व्यवस्थित लक्षात येण्यासाठी. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, पॉन्ड कम्युनिटी तयार होते, कालांतरानं पॉन्ड कम्युनिटी नष्ट होते आणि त्या ठिकाणी लँड कम्युनिटी तयार होते. याचाच अर्थ प्रत्येक वेळी तुम्हाला तिथलं व्हेजिटेशन चेंज झालेलं पाहायला मिळतं, प्लांट्स चेंज झालेले पाहायला मिळतात. पॉन्डमध्ये जे प्लांट होते ते लँडमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर लँडमधले प्लांट तुम्हाला वेगळे पाहायला मिळतात. व्हेजिटेशन चेंज झालं की त्या ठिकाणी असणाऱ्या ॲनिमलचं फूड आणि शेल्टरसुद्धा तुम्हाला बदललेलं पाहायला मिळतं. म्हणजे ज्या पॉन्डमध्ये प्लांटवर डिपेंड असणारे ॲनिमल होते ते ॲनिमल तिकडून डिस्ट्रॉय झाले कारण तिथले प्लांटच नष्ट झाले. पण लँडवर जेव्हा दुसरे प्लांट तयार होतात तेव्हा त्याच्यावर डिपेंड असणारे ॲनिमल्स तिथे वेगळे तयार होतात. याचा अर्थ व्हेजिटेशन चेंज झालं की त्या ॲनिमलचं फूड चेंज होते, त्या फूडचं ॲनिमलचं शेल्टर किंवा जागा चेंज होते आणि त्यामुळं ओव्हरऑल चेंज इन व्हेजिटेशन, चेंज इन फूड हॅबिट, चेंज इन द शेल्टर, ऑल आर द इम्पॅक्ट ऑफ दिस सक्सेशन. सक्सेशनमध्ये टोटली तुम्हाला सगळं चेंज झालेलं पाहायला मिळतं. जस्ट इन प्रिवियस लेक्चर वी हॅव सीन दॅट इन द सक्सेशन सम स्पेसिस इनक्रीज मोर इन नंबर वाईल सम स्पेसिस आर डिस्ट्रॉइड ऑर दे फिनिश ॲट ऑल. म्हणजे काही स्पेसिसचा नंबर इतका वाढतो सक्सेशनमध्ये की त्यांचं तुम्हाला पॉप्युलेशन जास्त पाहायला मिळतं, पण काही स्पेसिस कायमस्वरूपी तुम्हाला नष्ट झालेल्या एक्स्टिंक्ट झालेल्या पाहायला मिळतात इन द प्रोसेस ऑफ सक्सेशन. ओके, सो दिस इज अ पार्ट ऑफ द प्रायमरी सेकंडरी सक्सेशन आणि दिस इज अ जनरल स्टेटमेंट दॅट इज चेंज इन व्हेजिटेशन, चेंज इन फूड अँड चेंज इन शेल्टर. तुम्हाला जसं मी लास्ट लेक्चरला सांगितलं, क्वेश्चन असा विचारला जाईल, व्हॉट इज इकॉलॉजिकल सक्सेशन, एक्सप्लेन द प्रायमरी अँड द सेकंडरी सक्सेशन. 2 मार्काचा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाईल. ठीक आहे, आता पहा आपण नेक्स्ट पार्ट ह्याच्यामध्ये जो पाहणार आहोत तो आहे की अकॉर्डिंग टू द हॅबिटॅट सक्सेशन इज ऑफ द टू टाईप्स, दीज आर कॉल ॲज अ हायड्रोसियर अँड द झेरोसियर, ऑर इन अनादर वर्ड वी कॅन से दॅट हायड्राज अँड द झेराज. म्हणजे मला काय सांगायचं आहे बघा, समजा आता इथं आपल्याला काय पुढचा पॉईंट आपण डिस्कस करतो आहे दॅट इज कॉल ॲज सक्सेशन ऑफ प्लांट्स. आणि इथं आपण काय म्हणणार आहोत, दोन टाईपचे सक्सेशन असतात, हायड्राज अँड सेकंड वन इज कॉल ॲज अ झेराज. म्हणजे काय, हायड्राज मीन्स वॉटर अँड झेराज मीन्स ड्राय एरिया. वेन प्लांट डेव्हलप्स इन अ वॉटर इन अ ॲक्वॅटिक हॅबिटॅट ऑर इन अदर वर्ड वी कॅन से दॅट इन अ वेटलँड. वेटलँड म्हणजे मी काय सांगितलं होतं की जमिनीवर जिथं पाणी साचलेलं असतं त्याला आपण वेटलँड म्हणतो. जर एखादं प्लांट ॲक्वॅटिक हॅबिटॅटमध्ये आलं तर त्या प्लांटच्या सक्सेशनला काय म्हणणार आहे तुम्ही, इन वेन प्लांट ऑकर इन अ वॉटर देन वी कॉल ॲज अ हायड्राज सक्सेशन.
त्या प्लांटचं सक्सेशन कसलं आहे, हायड्राचं आहे. ते प्लांट कुठं डेव्हलप झालं ओरिजिनली पहिल्यांदा? वॉटरमध्ये. जर प्लांट तुम्हाला डेझर्टवर मोकळ्या जमिनीवर पाहायला मिळतं जिथे फारसं काही पॉप्युलेशन नाही आहे इतर ॲनिमल्सचं प्लांटचं, त्याला म्हणायचं ड्राय एरिया. जर ड्राय एरियामध्ये प्लांट्स तयार झाले पहिल्यांदा तर त्याला कसलं सक्सेशन म्हणायचं? झेरा सक्सेशन. पण या दोन्हीमध्ये कॉमन हे आहे की हे हायड्रा सक्सेशन जे आहे ते नंतर कशामध्ये कन्वर्ट होतं? मेसिक सक्सेशनमध्ये. किंवा हे झेरा सक्सेशन आहे हे कशामध्ये कन्वर्ट होतं? मेसिक एरियामध्ये. सो व्हॉट इज मीन बाय मेसिक एरिया? मेसिक एरिया म्हणजे ज्या ठिकाणी जास्त पाणी किंवा जास्त लँड दोन्ही न पाहायला मिळतात. वॉटर आणि लँडचं कॉन्सन्ट्रेशन किंवा वॉटर आणि लँडचं प्रमाण म्हणूया आपण थोडक्यात. हे काय पाहायला मिळतं आपल्याला? ड्राय एरियाचं आणि वॉटरचं म्हणूया, लँड नाही, ड्राय एरिया आणि वॉटर. म्हणजे नायदर टू वेट नायदर टू ड्राय कंडिशन. अशा कंडिशनला काय म्हणायचं? मेसिक कंडिशन. जिथं जास्त पाणी पण नाही आणि जो जास्त ड्राय एरिया पण नाही त्याला काय म्हणायचं? मेसिक एरिया. सो ज्या जे प्लांट वॉटरमध्ये तयार होतं त्याला म्हणायचं हायड्राज प्लांट, त्या सक्सेशनला म्हणायचं हायड्रा सक्सेशन. कालांतरानं याचं कन्वर्शन कशामध्ये होतं? मेसिक सक्सेशनमध्ये. म्हणजे या पाण्यामध्ये थोडीफार माती किंवा आजूबाजूचं मटेरियल डिपॉझिट झालं की त्या ठिकाणी मेसिक कंडिशन तयार होते. म्हणजे तिथं जमीन पण पाहायला मिळणार आहे ड्राय आणि थोडंफार पाणी पण पाहायला मिळणार आहे. झेराजमध्ये काय पाहायला मिळतं? ड्राय एरियामध्ये पहिल्यांदा प्लांट तयार होतं त्यामुळे त्याला म्हणतो आपण झेराज सक्सेशन. पण कालांतरानं तिथं थोडीफार काय पाहायला मिळतात आपल्याला? इतर व्हेजिटेशन पाहायला मिळतं, थोडंफार वॉटर पाहायला मिळतं आणि मग परत तुम्हाला मेसिक कंडिशन पाहायला मिळते की जास्त ॲक्वॅटिक पण नाही जास्त ड्राय पण नाही. या दोन्ही सक्शनचं कन्वर्शन एंडला तुम्हाला मेसिक फॉर्ममध्ये पाहायला मिळतं. आता हे काही एक्झामला विचारतात का? नाही. पण एमसीक्यूला क्वेश्चन विचारला, वेन वॉटर ऑकर सॉरी वेन प्लांट ऑकर इन अ वॉटर हॅबिटॅट दॅट सक्सेशन इज कॉल्ड एज, तर आपल्याला ॲन्सर सांगता येईल हायड्रा सक्सेशन. ऑर वेन द प्लांट टेक्स प्लेस ऑर फाउंड इन द ड्राय एरिया दॅट सक्सेशन इज कॉल ॲज अ झेराज. इतकं सोपं आहे आपल्याला, फक्त एमसीक्यू पॉईंट ऑफ व्ह्यू विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता बघा, अगदी सुरुवातीला मी जेव्हा तुम्हाला प्रायमरी सक्सेशन सांगितलं होतं किंवा सक्सेशनचा टॉपिक जेव्हा आपण स्टार्ट केला होता त्यावेळी आपण पायोनियर स्पेसिस असा उल्लेख केला होता, बरोबर आहे? त्यामुळं या ठिकाणी परत एकदा तुम्हाला या इकॉलॉजिकल सक्सेशनच्या अंडर एक पॉईंट विचारला जातो, तो म्हणजे व्हॉट इज मीन बाय पायोनियर स्पेसिस. पायोनियर स्पेसिस म्हणजे काय असा पॉईंट आपल्याला विचारला जातो. तर त्याचे डेफिनेशन काय बघा, द स्पेसिस दॅट प्रेझेंट ऑर दॅट इनवेड अ बेअर एरिया इज कॉल्ड ॲज अ पायोनियर स्पेसिस. डेफिनेशन काय सांगते आपण? स्पेसिस दॅट इनवेड, इनवेड जर तुम्हाला नाही लक्षात राहिलं तर तुम्ही असंही म्हणू शकता द स्पेसिस दॅट प्रेझेंट इन कसला एरिया आपण म्हणला? बेअर एरिया इज कॉल्ड पायोनियर स्पेसिस. यू हॅव टू रिमेंबर द डेफिनेशन ऑफ द पायोनियर स्पेसिस. कारण सुरुवातीपासून मी सांगितलेलं आहे फक्त इकॉलॉजिकल सक्सेशन या टॉपिकमध्ये तुम्हाला शिकायचं आहे. मग याच्यामध्ये खूप साऱ्या डेफिनेशन आपण बघितले आहेत, इकोसिस्टीमची डेफिनेशन बघितली आपण, सेअरची डेफिनेशन बघितली, त्यानंतर पायोनियर स्पेसिसची डेफिनेशन बघतो आहे, इकॉलॉजिकल सक्सेशनची डेफिनेशन बघतो आहे. त्यामुळे या सगळ्या डेफिनेशन तुमच्या तोंडपाठ पाहिजेत. यातली कुठलीही डेफिनेशन तुम्हाला एक किंवा दोन मार्कला एक्झामला विचारली जाऊ शकते. सो व्हॉट इज मीन बाय पायोनियर स्पेसिस? जी स्पेसिस बेअर एरिया म्हणजे ओसाड जमिनीवर पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळते दॅट इज कॉल्ड ॲज अ पायोनियर स्पेसिस. तुमच्या डेफिनेशनमध्ये बेअर एरिया हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे विच इज रिलेटेड टू दिस पायोनियर स्पेसिस. पहिली येणारी स्पेसिस त्याला म्हणायचं पायोनियर. आणि बघा तुम्हाला एक्झाम्पल मी ऑलरेडी एक्सप्लेन केलं होतं लायकेनचं, पण टेक्स्टबुकमध्ये तुम्हाला क्रस्टोज लायकेन असा पॉईंट दिलेला आहे. मग तुमच्यापैकी काही नाही वाटेल व्हॉट इज मीन बाय क्रस्टोज लायकेन, तर 11वीचा सिलेबस तुम्ही आठवून बघा. 11th स्टँडर्डला आपण लायकेचे टाईप बघितले होते, फॉलिओज लायकेन, क्रस्टोज लायकेन. तर तुम्ही नुसतं लायकेन लक्षात ठेवलं तरी चालेल, यू डू नॉट हॅव रिमेंबर टू द क्रस्टोज पॉईंट. सो लायकेन विच ऑकर फर्स्ट ऑन द लार्ज रॉक्स आर कॉल्ड ॲज अ पायोनियर स्पेसिस. लायकेनला आपण दगडफूल किंवा धोंडपूल म्हणतो. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे इट इज अ वन टाईप ऑफ द स्पायसेस. आणि मग हे लायकेन काय करते, त्या मोठमोठ्या दगडावर सर्टन काइंड ऑफ ॲसिड सिक्रीट करते. ते म्हणजे मोठे रॉक्स असतात ते छोटे होतात त्याचे पीस, पण त्याच्यापासून आणखीन छोटे छोटे पीस तयार होतात. तिथं सॉईल तयार होते, सॉईल तयार झाली की त्या ठिकाणी ब्रायोफाइट्स येतात. ब्रायोफाइट्सचं एक्झाम्पल बेस्ट सांगता येईल आपल्याला मॉस,
ब्रायोफाइट्स आले की मग नंतर बाकीचे दुसरे प्लांट्स जसं टेरिडो, जिम्नो, अँजो असे खूप सारे मग त्या ठिकाणी प्लांट येतात आणि मग तो बेअर एरिया राहत नाही. त्या ठिकाणी पूर्ण सगळं व्हेजिटेशन तयार झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे तुम्हाला फक्त पायोनियर स्पेसिसची डेफिनेशन लक्षात ठेवायची आहे. टेक्स्टबुकमध्ये पण तुम्हाला हेच एक्झाम्पल सांगितलेलं लायकेनचं, हाऊ इट इज ऑकर फर्स्ट ऑन द रॉक, हाऊ इट सिक्रेट ॲसिड, हाऊ इट ब्रेक्स दिस रॉक अँड सॉइल फॉर्मेशन विल बी देअर, मग मॉस कसे येणार, मग बाकीचे प्लांट्स कसे तयार होणार आहेत, हे सगळं आपल्याला इथं एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला जर असाही क्वेश्चन विचारला व्हॉट इज पायोनियर स्पेसिस, डिस्क्राईब द प्रोसेस ऑफ इट म्हणलं, तर मग तुम्ही खालचं लायकेनचं एक्झाम्पल सांगायचं आहे की ते ॲसिड सिक्रेट करून सॉइल तयार करतात, नंतर वेगळे व्हेजिटेशन तयार झालेले पाहायला मिळतात. ओके, सो हिअर वी हॅव कम्प्लीटेड द पायोनियर स्पेसिस ऑफ द पॉइंट इकोलॉजिकल सक्सेशन. आता पहा, तुम्हाला प्रायमरी आणि सेकंडरी सक्सेशनमधल्या स्टेजेस मी सांगणार आहे. टेक्स्टबुकमध्ये तुम्ही जर पेज नंबर पहा 318 जर बघितलं तर त्या 318 आणि 319 याच्यावर दोन डायग्रॅम दाखवलेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे मी आता जे सक्सेशन सांगणार आहे प्रायमरी सक्सेशन त्याचे स्टेजेस त्या मात्र तुमच्या तोंडपाठ पाहिजेत, कारण आपल्याला 318 आणि 319 पेजवर जे डायग्रॅम पाहिजे आहे. सो विल डिस्कस अगेन द प्रायमरी सक्सेशन. का आपण प्रायमरी सक्सेशन परत बघतो आहे, कारण इथं आता आपण प्रायमरी सक्सेशन म्हणजे काय हे बघितलं, त्याची एक्झाम्पल्स बघितली, आता आपण बघणार आहे फॉर एक्झाम्पल ऑफ द प्रायमरी सक्सेशन. प्रायमरी सक्सेशन आपण काय सांगितलं होतं, जस्ट अ न्यूली फॉर्म पॉन्ड, पॉन्डचं एक्झाम्पल घेतलं होतं, नुकतंच तयार झालेलं पाण्याचं डबकं. पावसाळ्यात अनेक डबके रस्त्यावर तयार होतात, काही लहान असतात काही मोठे असतात, मग नुकतंच तयार झालेलं जे पॉन्ड आहे त्या पॉन्डमध्ये कशा प्रकारे वेगवेगळ्या स्टेप सक्सेशनच्या पाहायला मिळतात ते आपण प्रायमरी सक्सेशनचं एक्झाम्पल घेऊन बघणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट त्याची डायग्रॅम बघा प्रायमरी सक्सेशनची, म्हणजे मी सांगितलेला पॉईंट तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. किती नंबरची डायग्रॅम आपण सांगितलेली आहे प्रायमरी सक्सेशनची, फिगर 14.13 ची फिगर तुम्ही ऑब्झर्व करा. मी तुम्हाला इथं प्रायमरी सक्सेशनच्या स्टेप्स सांगते, तुमच्या समोर ती डायग्रॅम असू दे. इथं काय सांगितलेलं आहे, तर पायोनियर्स, आता प्रायमरी सक्सेशन म्हणजे आपण असं म्हणूया पा न्यूली फॉर्म पॉन्ड, नुकतंच तयार झालेल्या पॉन्डमध्ये. आता एवढं तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल, नुकतंच पॉन्ड तयार झालं आहे, मग तिथं पहिलं जे कुठली स्पेसिस येईल त्याला तुम्ही काय म्हणणार आहात, पायोनियर स्पेसिस. बरोबर आहे की नाही, जसं बेअर एरियावर कुठली पहिली स्पेसिस आली लायकेन, तसं इथं फायटोप्लँक्टॉन हे पहिल्यांदा त्या पॉन्डमध्ये येतात. त्यामुळं तुम्हाला फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ, सिक्स, सेवन अशा वेगवेगळ्या स्टेजेस बघायच्या आहेत. आता मी इथं स्टेजेसची नावं लिहिते बघा, ह्या स्टेजेस आपल्या पार्ट पाहिजेत. सो वील सी फर्स्ट पायोनियर स्पेसिस. मी पायोनियर म्हणत नाही, डायरेक्ट काय लिहिते, फायटोप्लँक्टॉन ही पहिली स्पेसिस तुम्हाला त्या पॉन्डमध्ये तयार झालेली पाहायला मिळते. बरोबर आहे, त्यानंतर फायटोप्लँक्टॉन नंतर दुसरी स्टेज काय पाहायला मिळते बघा आपल्याला, रूटेड सबमर्ज्ड प्लांट, रूटेड सबमर्ज्ड प्लांट. इथे तुम्ही डायग्राम ऑब्झर्व करा, रूटेड सबमर्ज्ड प्लांट ह्याचं एक्झाम्पल सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे बघा, हायड्रिला. इथे एक्झाम्पल आपण सांगूया हायड्रिला. हायड्रिला काय आहे, इट इज वन ऑफ द ॲक्वॅटिक प्लांट. त्यानंतर तिसरे एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे पहा, दॅट इज रूटेड फ्लोटिंग अँजिओस्पर्म, रूटेड फ्लोटिंग अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्म म्हणजे काय, इट इज अ टाईप ऑफ प्लांट विच हॅज द फ्लावर, तर आपण म्हणतो आहे अँजिओस्पर्म्स. एक्झाम्पल यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला लोटसचं, कमळ जे आपण म्हणतो का नाही, दॅट इज कॉल्ड एज अ लोटस. त्यानंतर काय सांगितलेलं आहे बघा, फ्री फ्लोटिंग प्लांट. चौथी स्टेज काय पाहायला मिळते आपल्याला, फ्री फ्लोटिंग प्लांट्स. हे प्रत्येक पॉईंट मी एक्सप्लेन करते, आधी आपण स्टेजेस लक्षात ठेवूया. फ्री फ्लोटिंग प्लांट याचं एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे इथं पिस्टिया. पिस्टिया हे सुद्धा एक ॲक्वॅटिक प्लांट आहे, पिस्टिया इकॉनिया. त्यानंतर रीड स्वॅम्प, पाचवी स्टेज सांगतोय आपण, रीड स्वॅम्प याचं आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे टायपा. टायपा हे सगळे ॲक्वॅटिक प्लांट आहेत, कारण आपण कोणती कम्युनिटी डिस्कस करतो आहे, वी आर डिस्कसिंग न्यूली फॉर्म पॉन्ड. पाचवी स्टेप सांगितली मी तुम्हाला, रीड स्वॅम. त्यानंतर सहावी स्टेप आहे मार्श मिडो. सहावी स्टेप कुठे सांगितलेली आपल्याला, मार्श मिडो. एक्झाम्पल काय दिलं आहे बघा मार्श मिडोचं, दॅट इज कायप्रस. सातवी स्टेप आपल्याला कोणती सांगितलेली आहे, स्क्रब. एक्झाम्पल तिथं दिलं आहे तुम्हाला अल्नस.
आणि फायनली कुठली सांगितलेले आहे ट्रीज एक्झाम्पल दिलेले आपणाला एका ट्रीचं कुठलंही एक्झाम्पल देऊ शकतो आपण पण ते ॲक्वॅटिक असलं पाहिजे. तर क्वर्कस ओके आणि शेवटला ह्या सगळ्याचं कन्वर्शन कशामध्ये होते एका स्टेबल कम्युनिटीमध्ये त्याचं नाव आहे फॉरेस्ट कम्युनिटी. त्याचं नाव काय आहे फॉरेस्ट कम्युनिटी. मी आता तुम्हाला काय सांगितलं पेज नंबर 318 वर हायड्रा सक्सेशन इन प्लांट ही डायग्रॅम तुम्हाला दिसते पा. ह्या डायग्रॅममुळं तुम्हाला मी सांगत असलेला पॉईंट व्यवस्थित समजेल. त्यामुळं 14.13 जी फिगर आहे ती डोळ्यासमोर आणा आणि तुम्हाला जेव्हा क्वेश्चन विचारला जाईल एक्सप्लेन द डिफरंट स्टेजेस ऑफ सक्सेशन किंवा एक्सप्लेन द डिफरंट स्टेजेस ऑफ प्रायमरी सक्सेशन म्हणलं की तुम्हाला हे पार्ट झालं पाहिजे पा. ठीक आहे काय काय सांगितलं बघा मी एक नुसतं तयार झालेलं जे डबकं आहे ते सुरुवातीची स्टेज आहे हां सक्सेशनची आणि एंडला त्या ठिकाणी काय तयार होणार आहे फॉरेस्ट. कारण हे सगळे ॲक्वॅटिक प्लांट्स आहेत पण तिथं त्या ठिकाणी तुम्हाला काय पाहायला मिळतं त्या वॉटरमध्ये परत काय पाहायला मिळतं सॉईलचं मिक्सिंग होऊन त्या ठिकाणी एंडला लँड तयार होते आणि त्या लँडवर खूप सारे प्लांट्स तयार होतात. दॅट इज कॉल ॲज अ फॉरेस्ट कम्युनिटी विच इज अ स्टेबल विच इज अ क्लायमॅक्स कम्युनिटी. ही कधीही परत चेंज होणार नाही. ह्या स्टेजेस सगळ्या चेंज होणार आहेत पण ही कायमस्वरूपी राहणार आहे. आता आपण या ठिकाणी डिस्कस करूया प्रायमरी सक्सेशनमध्ये आपल्याला काय काय सांगितलेलं आहे. बघा पॉन्डमध्ये नुकत्या तयार झालेल्या पहिलं जे प्लांट तयार होणार आहे दॅट इज कॉल ॲज अ फायटो प्लँक्टॉन. त्याला काय म्हणायचं फायटो प्लँक्टॉन. इट इज अ पायोनियर स्टेज. एमसीक्यूला क्वेश्चन विचारला इन अ प्रायमरी सक्सेशन इन अ पॉन्ड विच इज अ पायोनियर स्पेसिस म्हणलं की तुम्ही सांगायचं उत्तर फायटो प्लँक्टॉन. ऑन अ बॅरन एरिया ऑर बेअर एरिया विच इज द पायोनियर स्पेसिस तर तिथे एक्झाम्पल येणार आहे लायकेन्सं. फायटो प्लँक्टॉन आल्यानंतर फायटो प्लँक्टॉन रिप्लेस होणार आहेत आणि त्याच्या जागी काय येणार आहेत रूटेड सबमर्ज्ड प्लांट. रूटेड म्हणजे ज्याला रूट तयार होणार आहेत. सबमर्जचा अर्थ काय थोडं पाण्याच्या आतमध्ये थोडं पाण्याच्या बाहेर. डायग्राममध्ये तुम्ही ऑब्झर्व करा असं प्लांट इथं तयार होणार आहे ज्याचं नाव आहे हायड्रिला. रूट असणारे सबमर्ज म्हणजे पाण्याच्या बाहेर ते निम्मे आलेले असतात आणि त्याचे रूट्स मात्र पाण्याच्या आतमध्ये असतात. त्याला म्हणायचं रूटेड सबमर्ज प्लांट एक्झाम्पल हायड्रिला. रूटेड फ्लोटिंग अँजिओस्पर्म त्याच्यानंतर ते जाऊन तिथं काय ना दुसरे रूट असणार पाण्याखाली पण त्याची बॉडी कुठं होत असणार आहे पाण्यावर फ्लोट होत असणार आहे. लोटसचं एक्झाम्पल तुमच्या डोळ्याच्या मनामध्ये तुमच्या लक्षात येईल कशाप्रकारे ते अँजिओस्पर्म तुम्हाला पाण्यावर फ्लोट झालेले पाहायला मिळतात. दॅट इज कॉल ॲज अ रूटेड फ्लोटिंग अँजिओस्पर्म. त्यानंतर ते रिप्लेस होणार आहे तिथं आणि त्याच्या जागी कुठले प्लांट येणार आहेत फ्री फ्लोटिंग प्लांट. प्लांटच पण ते पाण्यावर असे फ्लोट झालेले पाहायला मिळतात तरंगत असलेले पाहायला मिळतात. त्याचं एक्झाम्पल आहे पिस्टिया. ते तिथून नष्ट होतात आणि त्याच्या जागी कुठले प्लांट येतात रीड स्वॅम्प टायफा. आता रीड स्वॅम्प इज अ नेम ऑफ द स्टेज. रीड स्वॅम्प म्हणजे काय फ्लोटिंग अँजिओस्पर्म नष्ट होतात आणि त्या ठिकाणी पुढची जी स्टेज दिलेली आहे आपल्याला स्टेज नंबर 5 दॅट इज कॉल ॲज अ रीड स्वॅम्प आणि त्याचं एक्झाम्पल आहे टायफा. टायफा म्हणजे हे प्लांटचंच एक्झाम्पल आहे त्यामुळे तुम्हाला असंच लक्षात ठेवावं लागेल रीड स्वॅम्प स्टेज इज अ 5th स्टेज एक्झाम्पल टायफा. ही रीड स्वॅम्प स्टेज आहे ती नष्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी 6th स्टेज तयार होते ज्याला म्हणजे मार्च मिडो स्टेज. याचं एक्झाम्पल प्लांटचं दिलेलं आहे कायप्रस. ही स्टेज रिप्लेस होते कुठल्या स्टेजनं स्क्रब. त्याचं एक्झाम्पल दिलेलं आहे आलनस आणि स्क्रब नंतर रिप्लेस होते कशानं तर ट्रीजनं. तिथं मोठमोठी झाडे येतात आणि ट्रीमध्ये एक एक्झाम्पल दिलेलं आहे ते म्हणजे क्युर्कस. आणि लास्टला काय होतं हे सगळं आपल्याला स्टेजेस पाहायला मिळाले म्हणजे ही नष्ट झाली दुसरी आली ह्याच्यानंतर तिसरी ह्याच्यानंतर चौथी अशा पुढं त्याचे रिप्लेसमेंट झालेली पाहायला मिळते. आणि एंडला फक्त त्या ठिकाणी तुम्हाला काय पाहायला मिळतात मोठमोठी झाडं पाहायला मिळतात. तिथं बाकी असले कुठलेही प्लांट्स पाहायला मिळणार नाही. त्या सगळ्या स्टेज काय झालेल्या आहेत पुढच्या स्टेजनं रिफ्लेस केलेले आहेत. लास्टला फक्त काय पाहायला मिळणार आहेत लॉंग ट्रीज. आणि मग काय होणार आहे पा कालांतरानं ते पाणी ड्राय होणार संपूर्ण त्या ठिकाणी लँड तयार होणार. हे मोठमोठ्या ट्रीज ऑलरेडी आहेतच तिथं अजून बिग ट्रीज तयार होणार आणि एक जंगल तिथं तयार होणार. दॅट इज कॉल ॲज अ फॉरेस्ट कम्युनिटी विच इज कॉल ॲज अ क्लायमॅक्स ऑर स्टेबल कम्युनिटी विच कॅनॉट चेंज ॲट ऑल. आणि अशा प्रकारे तुम्हाला एकूण 8 स्टेजेस प्रायमरी सक्सेशनच्या लक्षात ठेवायच्या आहेत. अवघड काही नाही थोडंसं लक्षात ठेवायचं थोडंसं पाठांतर करायचं आणि या स्टेजेस लक्षात ठेवायच्या कारण इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. स्टेजेस हा शब्द आला प्रायमरी सक्सेशनचा तर तुम्हाला हे सगळं एक्सप्लेन करायचं आहे.
काही वेळा असा क्वेश्चन येतो, एक्सप्लेन इन ब्रीफ द प्रायमरी सक्सेशन, आणि क्वेश्चनला मार्क्स किती आहेत हे आपण बघितलं पाहिजे. 3 मार्काचा क्वेश्चन असेल तो, किंवा त्या ठिकाणी आपल्याला 2 मार्क्स दिले असतील तर तुम्हाला प्रायमरी सक्सेशन म्हणजे नुसती डेफिनेशन सांगून चालणार नाही. यू हॅव टू राईट ऑल दिस स्टेजेस ऑफ दिस प्रायमरी सक्सेशन. डायग्राम ऑब्झर्व करा, डायग्राममुळे प्रायमरी सक्सेशन समजायला सोपं जाईल, ह्याच्यामध्ये काहीही अवघड नाही. असंच आता आपण पाहूया सेकंडरी सक्सेशन, की जे सक्सेशन आपण सांगितलेलं ऑलरेडी आधी काही कारणामुळे तिथे लिव्हिंग ऑर्गॅनिझम, म्हणजे ऑलरेडी तिथे लिव्हिंग ऑर्गॅनिझम होते, ड्यू टू सम रिझन दे आर डिस्ट्रॉय फ्रॉम दॅट एरिया, पण त्याचा काहीतरी अवशेष त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा तिथं होता आणि त्याच्यावर अजून दुसरं सक्सेशन स्टार्ट झालं की त्याला आपण म्हणतोय सेकंडरी सक्सेशन. आता या सेकंडरी सक्सेशनचं एक्झाम्पलसुद्धा आपल्याला द्यायचं आहे. तिथंसुद्धा तुम्हाला एंडला फॉरेस्टच कम्युनिटी तयार झालेली पाहायला मिळते. ओके, सो हियर विल सी द नेक्स्ट टाईप ऑफ द सक्सेशन दॅट इज कॉल्ड ॲज सेकंडरी सक्सेशन. इथं आपण पाहणार आहोत सेकंडरी सक्सेशन. इथं आपल्याला आता कोणतं एक्झाम्पल द्यायचं सेकंडरी सक्सेशनचं? प्रायमरी सक्सेशनमध्ये मी तुम्हाला पॉन्डचं एक्झाम्पल दिलं, सेकंडरी सक्सेशनमध्ये आपल्याला एक्झाम्पल टेक्स्टबुकमध्ये जे दिलेलं आहे ते म्हणजे फॉरेस्टचं. आता तुम्ही बघा, मी आधी सांगलं होतं तुम्हाला सेकंडरी सक्सेशनमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं की जी स्पेसिस त्या एरियामध्ये येणार आहे सेकंडरी सक्सेशनमध्ये, त्या स्पेसिसचं इन्क्रीज नंबर कुणा अवलंबून आहे? तिथं असणाऱ्या सॉईलवर, जे ऑलरेडी आधी प्रेझेंट आहे, तिथं असणाऱ्या वॉटरवर, तिथं असणाऱ्या वेगवेगळ्या क्लायमॅटिक कंडिशनवर डिपेंड असणार आहे की सेकंडरी सक्सेशन किती फास्ट होणार आहे. बरोबर आहे, पूर येऊन गेला, पुरामध्ये सगळी ॲनिमल्स निघून गेले पण काही माती शिल्लक असणार आहे, मेजॉरिटी जर तिथं सॉईल असेल तर लगेच दुसरे ॲनिमल्स इथं ग्रो होणार आहेत, दुसरे प्लांट तिथं ग्रो होणार आहेत. म्हणजे कशा प्रकारची क्लायमॅटिक कंडिशन आहे, कशा प्रकारची सॉईल आहे, कशा प्रकारचं वॉटर आहे, ह्याच्यावर डिपेंड असणार आहे सेकंडरी सक्सेशन. मग आता ह्या सेकंडरी सक्सेशनमध्ये आपल्याला एक एक्झाम्पल द्यायचं आहे, ते म्हणजे फॉरेस्ट इकोसिस्टीमचं. बघा, एक्झाम्पल आपण घेऊया इथं फॉरेस्ट इकोसिस्टीम, आणि याचीसुद्धा डायग्रॅम तुम्हाला दाखवलेली आहे टेक्स्टबुकमध्ये. ही जी डायग्रॅम दिलेली आहे आपल्याला 14.14 ही डायग्रॅम आहे. बघा, सेकंडरी सक्सेशन इन फॉरेस्ट इकोसिस्टीम, तुमच्या डोळ्यासमोर डायग्रॅम असू दे ज्यामुळं आपल्याला ह्याचे स्टेजेस समजणं सोपं जाईल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर इथं फॉरेस्ट इकोसिस्टीममध्ये मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं फायर होते, मराठीमध्ये आपण त्याला वनमा म्हणतो. बरोबर की नाही, जंगलाला आग लागली की काय होतं, मॅक्झिमम तिथले सगळे जे ॲनिमल्स आहेत किंवा तिथले मेनली प्लांट्स आहेत ते नष्ट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पण असं होतं का की 100% सगळं जंगल जमीनदोस्त होतं, म्हणजे पूर्णपणे नष्ट होत नाही, सगळेच प्लांट काय तिथं जळून जात नाहीत, सगळेच ॲनिमल काय डाय होत नाहीत, बरेचसेच ॲनिमल्स तुम्हाला जिवंत असलेले किंवा प्लांट्स लाईव्ह असलेले पाहायला मिळतात. मग अशा वेळी तिथं कसं सेकंडरी सक्सेशन होतं त्याचं आपण एक्झाम्पल बघतोय. सो हियर यू हॅव टू रिमेंबर दॅट देअर आर सम स्टेजेस गिवन. आणि फॉरेस्ट म्हणजे बघा तुम्हाला काय काय स्टेजेस दिलेले आहेत. पहिली स्टेज तुम्हाला दिलेली आहे ती म्हणजे फॉरेस्ट. आता मी इथं दाखवते बघा, फॉरेस्टमध्ये पहिली स्टेज काय आहे, फॉरेस्ट स्टेज. त्यानंतर बर्न झालं, फॉरेस्ट फायर झालं की तिथं काय तयार होणार, झाडं सगळी जळून गेली, म्हणजे काय तयार होणार, वूडलँड स्टेज. वूडलँड स्टेज झाली त्यानंतर तिथं काय तयार होणार आहे, श्रब तयार होणार आहेत. श्रब नंतर त्या ठिकाणी काय तयार होणार आहेत, टेरिस्ट्रियल प्लांट्स. बघा आपल्याला काय सांगायचं या ठिकाणी, तर हे खूप सोपं आहे लक्षात ठेवायला. सेकंडरी सक्सेशन फॉरेस्ट इकोसिस्टीममध्ये ड्यू टू फायर पहिल्यांदा काय होणार आहे, पहिली फॉरेस्ट स्टेज होते ती बर्न झाली, त्यानंतर तिथं काय तयार झालं, सगळी जमीन तयार झाली, वूडलँड तयार झालं. जमीन तयार झाल्यानंतर काही तर त्या ठिकाणी प्लांटची सीड जमिनीमध्ये असणार आहेत, त्या ठिकाणी काही प्लांटचे पार्ट्स पडले असणार आहेत, त्यापासून परत काय होतं, छोटे छोटे श्रब तयार होतात, त्याला मराठीमध्ये आपण झुडूप म्हणतो. श्रब तयार झाले की श्रब बरोबर अजून काही दुसरे वेगवेगळे टेरिस्ट्रियल प्लांट तयार होतात, आणि हळूहळूहळू आपल्याला काय पाहायला मिळतं, एंडिंगला परत एक मोठं घनदाट जंगल तयार झालेलं पाहायला मिळतं. हे काय लगेच होत नाही, इट रिक्वायर्स लॉट ऑफ इयर्स, परंतु या ठिकाणी याला आपण म्हणणार आहे सेकंडरी सक्सेशन. त्यामुळे जेव्हा सेकंडरी सक्सेशनवर क्वेश्चन विचारला जाईल तेव्हा फॉरेस्ट इकोसिस्टीम आणि त्याची हे एकूण 4 स्टेज सांगितलेत आपण, फॉरेस्ट स्टेज ओरिजिनल, बर्निंग झाल्यानंतर वूडलँड स्टेज, नंतर श्रब आणि नंतर टेरिस्ट्रियल प्लांट. सो हे खूप इझी आहे सेकंडरी सक्सेशन, त्यामुळे इतकं सोपं आपल्याला एक्झामला विचारलं जाणार नाही. तिथं क्वेश्चन असेल प्रायमरी सक्सेशनवर, पण हेही आपण लक्षात ठेवायचं, जर विचारलं तर आपल्याला सांगता येईल. आता लास्टचा पॉईंट
शेवटचा या टॉपिकमधला काय आपण सांगणार आहोत, इथं आपण एक्सप्लेन करणार आहे बघा की सक्सेशन हे आपल्याला प्रायमरी स्लोच पाहायला मिळतं आणि सेकंडरी सक्सेशन फास्ट पाहायला मिळतं. ते रिझन पण सांगितलं, जसं एखाद्या ठिकाणी एखाद्या माणसाला फॉर एक्झाम्पल प्रायमरी सक्सेशनचं कम्पॅरिझन करून सांगते. एखादा ओसाड जमीन येते तर त्याला काय करायचं आहे, घर बांधायचं आहे. मग त्याला किती कष्ट करावे लागतील, संपूर्ण ती जागा त्याला क्लीन करावी लागेल, मोठी दगडं बाजूला सरकावी लागतील, सगळं क्लीन झाड लोड किंवा सगळं हे करण्यासाठी खूप वेळ लागेल आणि मग त्याला तिथं काय करता येईल, आहे तसं घर कष्ट करता येईल. पण सेकंडरी सक्सेशनचं एक्झाम्पल ऑलरेडीच इथं सगळा सेटअप आहे पण तो थोडासा डिस्टर्ब झालेला आहे, मग काय करावं लागेल, एवढे कष्ट करावे लागणार नाहीत, आहे ते तिथल्या तिथं थोडंफार क्लीन करून मग त्याला सेटअप उभारता येईल. हे एक्झाम्पल आपल्याला सांगता येईल प्रायमरी सक्सेशनचं आणि सेकंडरी सक्सेशनचं. सो प्रायमरी सक्सेशन इज स्लो प्रोसेस, सेकंडरी सक्सेशन इज अ फास्ट प्रोसेस. हे आपण या दोन्हीमधून काय केलेलं आहे, कन्क्लुजन काढलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला हे महत्त्वाचं पाहायला मिळतं की ते सक्सेशन वॉटरमध्ये होऊ दे किंवा लँडमध्ये होऊ दे, शेवटी तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे, स्टेबल किंवा क्लायमॅक्स कम्युनिटीज पाहायला मिळणार आहे. आणि ती कुठली असणार आहे, फॉरेस्ट. पाण्यामध्ये पॉन्डचं एक्झाम्पल बघितलं तुम्ही, एंडला काय तयार झालं, फॉरेस्ट. फॉरेस्ट इकोसिस्टमचं पण एक्झाम्पल बघतोय, लँडवरचं एंडला काय झालं, फॉरेस्ट. सो हियर वी हॅव कम्प्लीटेड आवर टॉपिक फ्रॉम स्टेट बोर्ड पॉईंट ऑफ व्ह्यू, इकोसिस्टीम अँड द एनर्जी फ्लो, की ज्यामध्ये फक्त इकॉलॉजिकल सक्सेशन आपल्याला शिकायचं आहे. मी तुम्हाला काल सांगलं होतं, परवा सांगलं होतं की उद्यापासून मात्र पहिलं नीटचं लेक्चर तुमच्या ग्रुपवर येईल, NCERT इकोसिस्टीम या टायटलच्या अंडर. ठीक आहे, पहा सगळं हे व्यवस्थित वाचून, ह्याच्यामध्ये काही अवघड नाही. क्वेश्चन्स ह्याच्यावर जे विचारले जातील त्या सगळ्या डेफिनेशन ज्या आहेत ना त्या व्यवस्थित तुम्हाला ह्याच्यामधल्या करायच्या आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सेकंडरी सक्सेशन प्रायमरी सक्सेशनच्या स्टेजेस, सेकंडरी प्रायमरी सक्सेशनच्या डेफिनेशन्स, त्याचे एक्झाम्पल्स आपल्याला नीट क्लिअर करायची आहेत. ठीक आहे, आता प्लांट वॉटर रिलेशन हा जो टॉपिक आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला स्टार्ट करणार आहोत.